ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जिल्हा परिषद अध्यक्षपदाची क्षमता विक्रांत सावंत यांच्यात आहे, त्यामुळे स्वप्न मोठी बघावी. माझं स्वप्न देखील आमदारकीचं आहे. माझं स्वप्न पूर्ण झालं की तूही ते स्वप्न बघ, अशी भावना शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात. सर्वजण मगापासून विक्रांतचं कौतुक करतायत. मी ऐकतोय साळगावकर साहेबांनी केलं, 3 शिक्षक बोलले, त्यांनी कौतुक केलं. पण ही त्याची एकदम जवळची माणसं आहेत, रोजची माणसं आहेत. पण आम्ही कधीतरी भेटणार आहोत, कधीतरी विक्रांतला भेटतो, कधीतरी संपर्क येतो. पण आम्हाला त्याच्यात एक कायम वेगळेपणा जाणवतं. मी आज विक्रांत 2 नंबरचे कार्यक्रम कॅन्सल करून तुझं काल पत्र आलं म्हणून मी इथं आलो. कारण पहिलं कारण तुझा फक्त स्वभाव. मी फोन करून सांगितलं मी येऊ शकत नाही, वेगळं कारण दिलं. पण काल तुमचे शिक्षक मला पत्र घेऊन आले की तुम्ही उपस्थित राहा. कारण समोरचा आदर कसा करावा हे जर कोणाकडनं शिकावं, माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत विक्रांतकडनं शिकावं. समोरचा आदर कसा करावा. तू आता जिल्हा परिषद सदस्य झालायस. मी एक तुला लहान भाऊ म्हणून सल्ला देतो. मी नगराध्यक्ष झालो, परत नगरसेवक झालो. अनेक इलेक्शन्स माझ्या नेतृत्वाखाली झाली. पण मी स्वतः आयुष्यभर जमिनीवर राहिलो. कधी जमिनीच्या वर येऊ नको. जितके दिवस तू जमिनीवर राहशील तेवढा तू इथं टिकून राहशील. तेवढं मी तुला एक सल्ला देतो. आता तू जसा जमिनीवर आहेस तसाच राहा. आयुष्यभर तुला लोकांची संधी करण्याची किंवा तुझी त्याच्यात प्रगती होत जाईल असं मी तुला या ठिकाणी सांगेन. आरपीडी शाळेत आल्यानंतर विकासबाईंचं नाव येणार नाही असं होऊच शकत नाही. मला असं या ठिकाणी असं नमूद करावं असं वाटतं की या तुझ्या सत्काराला विकासबाई पाहिजे होती असं मला वाटतं. जेव्हा मी तुझ्याकडे कमी यायचो, पण संध्याकाळचे नाईक साहेबांना माहिती आहे विकासबाईंबरोबर आपण इथं काय बाहेर गप्पा करायला बसायचो किंवा कधीतरी मला ते बोलवून घ्यायचे. त्यांचं आणि माझं नातं एक वेगळं होतं. जेव्हा त्यांचं निधन झालं, माझा एक स्वभाव आहे, मी कधी रडणं बिडणं तर तो प्रत्येकाचा एक स्वभाव असतो. पण जेव्हा मी हॉस्पिटलकडे गेलो तर कधी माझ्या डोळ्यातनं जर पाणी आलं असेल तर विकासबाईंचा जो चेहरा बघितला, गाडीत त्यांचं शो होतं तेव्हा माझ्या डोळ्यातनं पहिलं पाणी आलं. एवढे त्यांचे माझे नितांत संबंध होते आणि तेच विक्रांत जोपासतोय आणि त्याच्यात तू जोपासत प्रत्येक तर सांगतो. विक्रांत आता झेडपी सदस्य झाल्यानंतर तो आता कमिटीवर आला. त्यापेक्षा मी तुला पुढे जाऊन सांगेन, स्वप्न सभापतीचं बघायचं नाही, स्वप्न झेडपीच्या अध्यक्षपदाचं बघायचं. माणसाची स्वप्न मोठी असेल, स्वप्न कधी लहान असू नयेत. माझं स्वप्न बघ, होऊन गेल्याचं नको, आमदार होण्याचं आहे, काय होईल ते होईल. स्वप्न मोठी बघायची. तुझा जिल्हा परिषद सदस्य झालास तर झेडपी अध्यक्षाचं स्वप्न बघ. मी आमदार झाल्यानंतर तू आमदार होण्याचं स्वप्न बघ. नाहीतर आतापासून सुरू करशील मोठे स्वप्न. मी झाल्यानंतर बघ. त्यामुळे निश्चितपणे विक्रांत मोठा व्हावा अशी मी पाटेकरच्यांनी प्रार्थना करतो. जास्त काही बोलत नाही, पण निश्चितपणे मी सांगतो विक्रांत ज्या पद्धतीने चाललाय ती त्याची जी वाट एखाद्याला मोठ्या वळणावर नेऊन सोडेल. निश्चितपणे भविष्यात तू एक मोठा माणूस, वडिलांना तुझ्या साजेसं असं तू आज जरी हयात नसले तरी वडिलांना तू साजेसं काम करशील असं मला तुझ्या बोलण्यातनं वागण्यातनं दिसतंय. निश्चितपणे या संस्थेची धुरा तू या वयात सांभाळली, जसे वडिलांनी सांभाळली 30-40 वर्षात. कधी संस्थेची बदनामी झाली नाही, कधी कोणी संस्थेवर या बोट ठेवलं नाही. त्या पद्धतीने तू चालवशील असं मला निश्चितपणे खात्री आहे.
जास्त काही न बोलता तुला मनापासून शुभेच्छा देतो.